जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण तू ही रे माझा मित्र या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत। तर भावना, आजच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देत असतो। चला तर मग भावना, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क सेटलिंग आणि चिकीपिक सेटलिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क सेटलिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे। इमेज वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला एक शिप इमेज तिथे घ्यायचं आहे। शिप इमेज घेतल्यानंतर इथं आपल्याला एडिट शेपमध्ये जायचं आहे। एडिट शेपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं साईज जी आहे त्याची साईज आपल्याला इथं त्याची अशी वाढवून घ्यायची आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला वायवरती टच करायचं आहे। वायवरती टच केल्यानंतर साईज अशी आपल्याला त्याची कमी करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत ते इमेजवरती टच करायचं, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं ब्लॅक कलर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर तिच्यावरती टच करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला ते अशा पद्धतीने इथं खाली सरकवून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने तिथं रोटेट करून घ्यायची आहे। रोटेट केल्यानंतर काय करायचं आहे, परत तिच्यावरती आपल्याला टच करायचं आहे, बॉर्डर आणि चार्टमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला स्ट्रोकचा कलर जो आहे तो आपल्याला तिथं व्हाईट कलर अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तिथे एक इमोजी PNG आपण दिलेला आहे तो तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला तो इथं असं व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला तो तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तिथं आपण एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिच्यावरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॉर्च्युनिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर ते व्हिडिओवरती टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने इथं ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडा लहान करून घ्यायचं आहे आणि आपल्याला रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तिथं रोटेट करून घ्यायचं आहे। रोटेट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला म्हणजे आपल्या इथं या बीटपर्यंत यायचं आहे। बीटपर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं आता आपले इमेजेस जे काही इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। जेवढे पण आपले आता इमेजेस असतील तेवढे पण इमेजेस आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावना, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस माझे तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावना, आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे चिकीपिक द्यायचे आहेत। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथे चिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। चिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला एक समोर यायचं आहे, 13.5 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर एक इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला त्या समोरच्या 2 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। तर भावना, असं करत आपल्याला इथं हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे। एक सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला इथं 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे।
एक सोडायचा आहे आणि दोन्ही इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. असं करत आपल्याला इथं हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व आपल्या दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून देऊन देतो. तर पाहणं आपला हा इफेक्ट इथं पेस्ट करून झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे आणि आपला CKP प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्ट पण जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपलं बनवतो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे यायचं आहे 14.2 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपण तो एक इमेज सोडलेला आहे. त्या एका इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला इथे 2 इमेजेस सोडून द्यायचे आहे आणि परत आपण जो एक इमेज सोडलेला आहे त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपण जेवढे पण आता एक इमेज सोडलेला आहे ते एका इमेजेसला आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि आपल्याला इथे CKP प्रोजेक्ट जो आहे तो आपला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात खाली तुम्हाला ते लेअर दिलेले आहे त्या लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर तिच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपोजिट पण जायचं आहे. लायटिंग जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत ते लेअर आपल्याला इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता एक HDR इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला CKP प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सर्वात खालच्या ज्या 3 लेअर दिसत आहेत त्या तिन्ही लेअर तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला ते तिन्ही लेअर तिथं अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.